नमस्कार, मराठी वीकली रेसिपीजमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण मुलांच्या टिफिनसाठी अगदी योग्य अशी भरपूर प्रोटीन्सनं भरलेली खिचडी पाहणार आहोत. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि विशेष म्हणजे एक कमेंट द्यायला विसरू नका. इथे आपण 1 वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. ह्याचं साल तसंच ठेवलेलं आहे कारण आपल्याला पौष्टिक करायची आहे खिचड मसाले भात. ह्याच वाटीच्या 2 वाट्या 2 ते 2.5 वाट्या तांदूळ आहेत. हे पण धुवून घेतलेले आहेत. हे कोलम तांदूळ आहे. छान होतो ह्याचा पण भात, असा चिकट होत नाही एवढा, पण छान होतो. आता आपण कुकरमध्ये करायला घेऊयात. तेल टाकून घेऊयात. आपल्याला जास्त मसाला टाकायचा नाही, फक्त एवढं तेजपानच टाकायचं आहे. जिरे आणि मोहरी टाकून घ्यायचे. जिरे जरा भरपूर टाकायचे. कांदा टाकून घेऊयात आपण. जिरे थोडेसे लाल होऊ द्यायचे. कांदा टाकूया. कांदा थोडासा लाल होऊ देऊया. मिरची, अद्रक, लसूण आणि थोडासा कढीपत्ता आहे. तो पण छान भाजून घेऊया. आता याच्यामध्ये टोमॅटो आणि थोडेसे मटार घेतलेले आहेत, ते टाकूया. तेलातच आपल्याला फ्राय करायचे ते थोडेसे, जास्त नाही, परत ते शिजणारच आहे. आता थोडा गरम मसाला, धनेपूड आणि थोडासा घरचा काळा मसाला टाकूयात. हळद घेतलेली आहे. मीठ आवडीनुसार. हे सर्व मिक्स करून घेऊया. ह्याच्यातच आपण मुगाची डाळ टाकूया. तेलात जर छान अशी फ्राय केली डाळ तर आणखीन छान चव येते ह्याला. आणि तांदूळ पण टाकून घेऊया. तांदूळ अर्धा तास घेतलेला होता मी, धुवून भिजत घातला होता. छान मी मिक्स करून घेते. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये बटाटे आणि पाणी टाकायचे. आता याच्यामध्ये आपण बटाट्यासहित पाणी टाकून घेऊया आणि थोडंसं मिक्स करूया, म्हणजे थोडं खाली लागणार नाही आणि छान मिक्स पण करता येईल. आता तांदूळ तुम्ही जे वापरतात त्यानुसार तुम्ही पाणी टाकायचे. आता या तांदळाला जेवढा घेतलाय त्याच्या दुप्पट लागतो आणि 2 शिट्ट्या घ्याव्या लागतात कुकरच्या. कोणत्या कोणत्या तांदळाला 3 घ्यावं लागतं, त्यानुसार करायचं. आता ह्या तांदळाच्या वर मी थोडंसं 1 इंच पाणी ठेवणार आहे. आणि थोडीशी कोथिंबीर.
मिक्स करून घेऊया. थोडंसं लागेल आणखीन पाणी, एवढंसं जास्त वर तांदळापेक्षा ठेवायचंय पाणी. कोणत्या तांदळाला कमी लागतं, कोणत्या जास्त लागतं. दोन शिट्ट्या झाल्यानंतर आपण तो उघडून बघूयात कसा झालाय तो. छान झालेला दिसतोय, मोकळा पुलाव सारखा दिसायला झालेला, मोकळा सुटसुटीत. मुलांनाही असाच आवडतो. मुलांना काय मोठ्यांनाही असा छान सुटसुटीत झालेली खिचडी आवडते. अशी खिचडी अगर मसाले भात टिफिनला दिला तर तो बराच काळ टिकतोही आणि काहीच होत नाही त्याला, असाच छान राहतो दिवसभर. आता प्लेटमध्ये काढून घेऊया. ही रेसिपी आवडली तर एक लाईक जरूर करा. भेटूयात अशाच रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.